Bless the Lord, oh my soul, oh my soul, I worship His holy name. Sing like never before, oh my soul, I worship Your holy name. For church, it's a glory. आणि मंडळीसाठी हा गौरवाचा क्षण It's a privilege for our church. आणि आपल्या मंडळीचे हे सौभाग्य आहे The children are dedicated unto the Lord. की लेकरांचं समर्पण देवबापा प्रत्यक्ष होत आहे. There is a word of God which I will declare and do the dedication. आणि देवबापाचा शब्द जाहीर करून मग ह्या लेकरांचं समर्पण आपण करूया. Luke chapter 2 verse 23. लूक 2:23 मध्ये लिहिलं आहे, जे प्रत्येक लेकरू या गर्भात बाहेर येतं ते देवबापासाठी परिपूर्ण पवित्र असं आहे. Hallelujah. There is a difference between dedication and baptism. आणि समर्पण आणि बाप्तिस्मा यामध्ये फरक आहे. Dedication is not baptism. आणि बाप्तिस्मा म्हणजे समर्पण नाही. In the right time, in the right age, when she comes to know to the Lord, योग्य वयात योग्य वेळी जेव्हा या लेकराला देवबापाची ओळख होईल and she accepts Jesus as a personal savior, आणि जेव्हा हे लेकरू देवबापाला प्रभू येशूला आपला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारेल, then she will take baptism. आणि मग तिचा बाप्तिस्मा करण्यात येईल. Who will give Jesus? आणि मग त्यांना प्रभू येशू, या लेकरांना प्रभू येशू कोण सांगेल? It is our responsibility as a family, आणि एक कुटुंब in the house. आणि घरामध्ये आपण ती काळजी घेतली पाहिजे. You take care as a family and we take care as a kingdom family. कुटुंब म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे आणि एक राज्य परिवार म्हणून आपण त्या लेकराची काळजी घेतली पाहिजे. As I apply this oil onto this child, आणि जसं हे आशीर्वादित तेल लावून या लेकराला अभिषेक करत आहे, she will be set apart unto the Lord. आणि देवबापासाठी हे लेकरू विभक्त वेगळं केलेलं असं ठरणार आहे. It's not only the child but also the family is also dedicated. आणि फक्त लेकराचं समर्पण नाही, पण संपूर्ण कुटुंबाचं समर्पण पुन्हा एकदा देवबापासाठी होत आहे. Because it is the decision of the family कारण हा कुटुंबाचा निर्णय आहे that we want to dedicate our child unto की the Lord. आम्हाला आमच्या लेकराचं समर्पण देवबापासाठी करायचंय. Once dedicated, आणि एकदा समर्पण झाल्यावर dedicated forever. आणि सनातन कालासाठी मग हे समर्पण असतं. This dedication is not only for the child but also the family. आणि हे समर्पण फक्त या लेकराचंच नाही पण संपूर्ण कुटुंबासाठी आहे. That the family decides that we will live a dedicated life unto the Lord. आणि हे कुटुंब असं ठरवत आहे की देवबापा तुझ्यासाठी आम्ही एक समर्पित जीवन जगणार आहोत. Hallelujah. Shall we pray now? हालेलुया. का आपण सगळे मिळून प्रार्थना करूया? Shall we dedicate this child unto the Lord? आणि या लेकराचं समर्पण आपण देवबापाला करूया. Okay, the name of this child is Ivanka. आणि या लेकराचं नाव आहे इवांका. The gracious hand of Lord to be upon her always. आणि इवांका म्हणजे देवबापाचा जो दयेचा हात आहे तिच्यावर नेहमीच राहणार आहे. Prem and Kalyani are here from last 20-25 years. आणि प्रेम आणि कल्याणी आपल्या मंडळीमध्ये मागील 20 ते 25 वर्ष आहेत. So it is our duty that we just raise them up to dedicate this child. आणि मग ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या प्रार्थनेमध्ये आपण त्यांना उचलून धरूया आणि देवबाप त्यांना कृपा पुरवेल या लेकराची वाढ So we करण्यासाठी. just raise our right hand towards मग का नाही आपला उजवा हात आपण या कुटुंबाकडे त्या लेकराकडे पुढे करूया. Yes, come on, church family, let us do it together. चला एक कुटुंब म्हणून सर्व मिळून आपण हे करूया. Oh Father in heaven, we give glory, honor and praises to you, Lord. स्वर्गीय पित्या तुला मान आदर सन्मान आम्ही देतो. We come before you to set apart Ivanka unto you, O Lord. देवबापा तुझ्या समवेत आम्ही येतो देवबापा आणि इवांका या लेकराला तुझ्यासाठी तुझ्याकडे समर्पित करण्यासाठी आम्ही येतो. And we dedicate her in the name of Father, Son and Holy Spirit. आणि पिता पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावात देवबापा इवांकाचं समर्पण आम्ही तुला करतो. Once dedicated, she will be dedicated unto you forever. देवबापा एकदा इवांकाचं डेडिकेशन झालं म्हणजे ती आयुष्यभर जीवनभर देवबापा सनातन कालासाठी समर्पित आहे. She is a profound blessing unto the family.
आणि देवबापा या कुटुंबासाठी ती एक मोठा आशीर्वाद अशी आहे and a great threat to the kingdom of evil. आणि सैतानाच्या राज्यासाठी ती एक मोठा धक्का ठरणार आहे. She will grow in an excellent way. आणि देवबापा इवांकाची वाढ खूप उत्तमरित्या होणार आहे. Because you are his protector. कारण देवबापा तू तिचा रक्षण करता आहेस. You are his deliverer. देवबापा तू तिचा मोकळीदाता आहेस. She will carry an excellent spirit. आणि देवबापा तिच्यामध्ये एक एक्सलंट स्पिरिट असणार आहे. And she will be completely different. आणि देवबापा ते एक वेगळं लेकरू असं ठरणार आहे. Different as you made Daniel different in his generation. देवबापा जसं दानिएलला देवबापा त्याच्या पिढीमध्ये वेगळं केलं त्याचप्रमाणे ह्या लेकराला देखील तू वेगळं करणार आहे. Because she is wonderfully and fearfully made. कारण देवबापा तिची रचना जी आहे ती भयप्रदरित्या आणि अद्भुतरित्या तू घडवलेली आहेस. Father, now I pray according to Romans 5:5, Lord, let there be love poured upon her life. देवबापा रोमकरास 5:5 मध्ये दिल्याप्रमाणे देवबापा तुझ्या प्रीतीची ओतणी देवबापा तिच्या जीवनावर तू कर. And according to Isaiah 53, Lord, your word says, आणि देवबापा आयझाया 53 मध्ये जसं तुझा शब्द सांगतो in 54:13, 54:13 मध्ये देवबापा your child shall be taught by the Lord, and great shall be the peace of your child. आणि तुमच्या लेकराला स्वयं प्रभू मार्गदर्शन करतील आणि त्याच्यावर एक मोठी शांती राहील. So Lord, we completely dedicate her life unto you. मग देवबापा तिच्या संपूर्ण जीवनाचं समर्पण आम्ही तुला करतो. We also place the parents onto your hands so that they can give Jesus onto her, O Lord. देवबापा तिच्या पालकांना देखील तुझ्या हातात देतो देवबापा, जेणेकरून त्यांना कृपा पुरव की त्यांना तिला ते प्रभू येशू सांगतील. May she carry godly wisdom. देवबापा तिला दैवी ज्ञानाने तू भर. Kindness, compassion and love. देवबापा तुझ्या दयेने प्रीतीने प्रेमाने तू तिला भर. You lead her, you guide her. देवबापा तू तिचं मार्गदर्शन कर, तू तिचं संरक्षण कर. You protect her. आणि तू तिचं संरक्षण कर प्रभूजी. Now we declare, may she be free from all the generational sin and iniquities and the results and effects of it, Lord. आणि देवबापा आम्ही प्रार्थना करतो देवबापा, जे काही पिढी जात पिढीपासून आलेले जे काही शाप असतील, जे काही समस्या असतील देवबापा, त्याच्यापासून ती मोकळी आहे असं मी जाहीर करतो. Let her be saved from all the devices of enemy. देवबापा सैतानाच्या सर्व शस्त्रांपासून तू तिचं संरक्षण कर. May she be protected from the spirit of anger, irritation, frustration and quarreling, Lord. देवबापा अँगर, फ्रस्ट्रेशन देवबापा, इरिटेशन या सर्व गोष्टींपासून तू तिचं संरक्षण कर. We remove the spirit of disobedience and pour out the spirit of obedience on her. देवबापा आज्ञाभंग करणारा आत्मा आम्ही काढून टाकतो देवबापा, आणि आज्ञा पालनाचा आत्मा आम्ही जाहीर करतो प्रभू येशूच्या नावात. Anoint her tongue, Lord. देवबापा तिच्या जिभेला तू अभिषेक कर. So she will not speak evil, not tell lies, but whenever she will speak, she will be speaking edifying words. देवबापा pleasing words. जेणेकरून देवबापा ती खोटं बोलणार नाही देवबापा, वाईट बोलणार नाही देवबापा. ज्या कुठल्या वेळेला हे लेकरू बोलेल देवबापा, तुझ्या सामर्थ्यामध्ये तुझ्या अभिषेकामध्ये देवबापा आशीर्वादित शब्द बोलेल असं होते. She will rise up, she will shine for you, Lord. देवबापा ती उठणार आहे आणि प्रकाशित होणार आहे तुझ्यासाठी. And Lord, her light will be shining in this generation. आणि देवबापा तिचं जीवन देवबापा प्रखर होणार आहे या पिढीमध्ये. As she will be speaking, the generation will speak, will listen to her. आणि देवबापा जशी ती बोलणार आहे देवबापा, पिढ्या तिचं ऐकणार आहे. All these spirits all the mentals which are there in the air will fall upon her. All the spiritual mentals, Lord. आणि जे काही आत्मिक झगे जे आहेत देवबापा तुझ्यापासून ते तिच्यावर पडणार आहेत असं आम्ही जाहीर करतो येशूच्या नावामध्ये. We as a church also commit देवबापा मंडळी या नात्याने आम्ही देखील करार करतो that we will raise her in your ways, Lord. की देवबापा तुझ्या मार्गामध्ये या लेकराची वाढ आम्ही करू. In Jesus' name we ask this. प्रभू येशूच्याच नावात ही प्रार्थना मागतो म्हणून तो आहे. Amen. आमेन. Ivanka is dedicated unto the Lord. इवांकाचं देवबापा प्रत्यर्थ आता समर्पण झालेलं आहे. Congratulations. तुमचं खूप खूप अभिनंदन. Bless the Lord, oh my soul, oh my soul. I worship His holy name. Sing like never before, oh my soul. I worship Your holy name. Bless the Lord, oh
His holy name. Sing like never before. Oh, my soul, I worship Your holy name. Bless the Lord, oh my soul. Oh, my soul, I worship His holy name. Sing like never